इनको डॉन इलो इनको काय रे बाबा मनात करतं. चल काय जाऊया. म्हणतो बरं आहे मग हा हा. कडे जाऊया कडे गणपती बघ. तुमचं चांगलं आहेत मग हा. आता मजा येतील ना गणपतीला तुमचं किती दिवस आमचं 5 दिवस 7 तू दिवस. कधी मजा येता मस्त की उसळ पाव बी खात भांडण का. उसळ पाव खा जाऊया बघू तर अच्छा. चल तर गणपती बघूया चला पेंटिंग सुरा. इनक्यान चिठी हळली हो आपली चिठी आईर इनक्या वा कुई रे तू शोध बघे तुझं चल. हे बघा मस्त मस्त मूर्ती असे सगळे आहात आमचं तुझ्या इतकं गा रे बघूया. हवय हवय हो आमचं हा, तू बघ. आमचं गणपती बघा. तुझं राखा बघायचं ओम नमो गजाननाय ओम नमो गजाननाय. गावाला उभं आमचं. हा वा हे हो हा. मस्त मरे सगळ्यांना आता बोलव आमचे गणपती बघू. बघू मला आमचे दोघांचे गणपती आता बघले नाही आता काय बघतले अरे हे गणपती वेगळे बघलेले आणि सजावट लाइटिंग मीटिंग ते सजावट म्हणजे कसं वरसून पाणी पट्टा बी करतलंय का काय ना लाइटिंग डेकोरेशन बी असं बघलं की या तेव्हा दोघांचे बघलेले गणपती बघूया ना रे आणि आमचे. बघ ना. उसळी खाऊ हा. चल चल.